अनंत टी दे रिफ्रेश हमी। वेंगुर्ला खरेदी विक्री संघ इमारतीच्या खाली असलेल्या खत दुकानाला आज रविवारी पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली। यामध्ये दुकानातील साहित्य जळून खाक होऊन हजारोंचं नुकसान झालंय। दरम्यान जागरूक नागरिकांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केल्याने मोठा अनर्थ टळलाय। वेंगुर्ला खरेदी विक्री संघात जिथे खत विक्री होते त्या ठिकाणी आज पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास अचानक आगीने पेट घेतला। त्या दरम्यान पत्रकार प्रथमेश गुरु यांचे वडील विजय गुरु रामेश्वर मंदिरात पहाटेची काकड आरती करण्यात जात असताना त्यांना आग लागल्याचं दिसून आलं। त्यांनी तत्काळ शेजारी राहणाऱ्या मोर्डेकर व समोर राहणारे नाईक कुटुंबियांना उठवलं, तसंच अग्निशमन बंब व पोलिसांना माहिती दिली। तोपर्यंत राहुल मोर्डेकर, ओमकार मोर्डेकर, वृंदा मोर्डेकर, विजय गुरु, निखिल घोडगे यांनी तसंच अमित नाईक, कुणाल नाईक, प्रकाश नाईक यांनी आपल्या घरातून पाण्याचे पाईप जोडून पाण्याची व्यवस्था करून आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले। राहुल मोर्डेकर यांनी जीवाची पर्वा न करता शटर तोडून आत प्रवेश केला आणि पाणी मारलं। त्यानंतर बंब आल्यानंतर पहाटे 5:30 पर्यंत आग पूर्णतः विझवण्यास यश आलं। दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।